यजमानचा रडवल मानचा अरे यंदा बाबा पाऊस नाही पाणी नाही काही नाही बैलाला सरदमान आहे पैसे नाही बघू दिले कुणी उसने तर करू आपण सागरा थोडा तसा गावातल्या मित्रांनी बैला अरे पण बैल धुवायला तर पाणी पाहिजे पैसे नाही काही नाही सण करायला बघू आता पुढल्या वर्षी चांगला करू यंदाचे वर्षी नको नाही ना पुढल्या वर्षी बघू आपण अरे बाबा यंदा पाऊस नाही पाणी नाही एक तर प्यायला पाणी नाही काय नाही बघू पुढल्या वर्षी एक तर बैल धुवायला बी पाणी नाही प्यायलाच नाही तर बैल धुवायला कुठून यायचं रघु दे बघू आपण बी करू दिन कुणी उदार पाहतात नाही तर एवढ्या वर्षी करायचं नाही अरे आपण रंग पुढल्या वर्षी करू साजरा चांगला आहे अरे नको जाऊ कुठं चालला बाबू बाबू नको जाऊ आपण पुढल्या वर्षी चांगला साजरा करू हे बरे आई बाबू तू रड नको ऐक माझ आमच्या बायला सोबत अरे चल ना माझ्या बैल तू हे सारखेच आहे चल ना जाऊ पण रड नको चल ना रड नको मला वाईट वाटतय रड नको बाबू नको आता तू तो वर्गातल्या पोरांना सांगितलं होतं माझ्या बैल एक नंबर असं काय करतोय पप्पा कडे होतोय काय लागा बैल मला पप्पा तुझी गाडी पडली पप्पा म्हणलं चांग रडायला लागलाय बाग काय झालं तू बैल रोवल नाही रंगवले का तू अजून तुम्ही झाले का हा आमचे झाले बरं काय करड तू पिक गेलं नाही का तुमचं गेलं ना मग काय त्याचे
लय कमी आले राव मग शेतकऱ्यांचं असंच आहे किती कष्ट केले किती काय केलं तरी या परी लोक आहेत ना मध्ये पैसे खाते. अरे शेतकऱ्यांचा कृषी प्रधान देश आहे आपला आणि शेतकऱ्यांच्या कुत्र्यावानी हाल आहेत. लय हाल म्हणजे काय असे शेतकऱ्यांच्या पोरांनी काय करावं बरं धान्याला व्यवस्थित रेट सुद्धा भेटत नाही. हा ना राव आता आज बैल बैल म्हणजे शेतकऱ्याचा आधारस्तंभ आहे. आता आपण म्हणजे शेतकऱ्याचे पोर आहेत म्हणजे आपल्या गोष्टी कळतात पण हे वरच्या लोकांना किंवा हे जे लोक आहेत म्हणजे पगारावर जगते त्यांना काय कळणार आहे शेतकऱ्यांची परिस्थिती काय कोण आहे. माझ्याकडे तर पैसे नाही तुझ्याकडे पैसे असले दे राव त्याला थोडेफार काहीतरी. माझ्याकडे तेवढं आहे तेवढंच आहे भरायला लावली मम्मीने किरा नाही भरायचा मला कंडिशन थोडं दे राव त्याला राहू दे शेतकऱ्याचं पोर घे राव. पहिलं मग शेतकऱ्याचा आज स्तंभ आहे एवढं पुन्हा तानाचं एवढं दुष्काळात तरी वर्षात एक दिवस असतोय बायला पण असं म्हणलं नाही जमणार एक काम करतो इकडे थोडेफार पैसे असले तर मला बी असं बघून दुःख शेतकरी म्हणजे या भारताचा सगळा आता स्तंभ आहे. म्हणजे मी आता काय करतो चुलीव करतो स्वयंपाक दोन तीन दिवस काय चुलीव स्वयंपाक मी काय मरत नाही. हा वाटलं काय कर चुलीव नाही तर आपलं शिगडी बिगडी लावून स्वयंपाक कर गॅस टाक वाटलं आपण आठवड्या 15 दिवसांनी भरू त्याच्यापाशी काय एवढं काय फरक नाही पडणार. आज सण म्हणजे सण झाला पाहिजे एवढ्या पण बाब्या दे त्याला थोडेफार पैसे पप्पांकडे दे बरं का किती 2000 रुपये जायची पप्पांकडे पैसे दे पैसे असं नाराज काय नाराज काय उरू नको हास आता तरी थोडं हास दुःख भगवू ना बाबा आता काय रडू नको शेतकऱ्याला शेतकऱ्याची जाण पडती ही बाकीचे लोक काय सिरियसला जाते ती ही करते ती आज बी खाते ती ही गुरढोर संभाळणी शेतकऱ्याचे आत्म्याला माहिती आहे शेतकऱ्यांच्या कसं एवढं करावं लागतं काय शेतकऱ्यांच्या शेत्या टिकून आहेत म्हणून आहे यांनी काय शेत्या शेत्या विकल्या त्यांनी आणि सोने नाणे घालून सिटी दिलं ते फ्लॅट घेतात आणि त्यांना वाटतं आम्ही लय शाणी झालं आपण काय केलंच नाही शेतकऱ्यांनी तर ही काय खाणार काय खाणार आहे काय खाणार आज शेतकरी अशी परिस्थिती आली भीक मागून खाते का लॉकडाऊन मध्ये काय आलं तांदूळ वाटत होती यांना लोक भिकाऱ्यांनी घेत होती शेवट कुठं आली गावाकडे गावाकडे आले ना शेतकऱ्यांकडे शेतकऱ्यांचं पिकवायचं सोडलं ना तर यांना लहान भेटणार नाही आणि शेतकऱ्या असं परिस्थिती आली आता त्यामुळे तू काही नाराज होऊ नको शेतकरी राजा आहे राजा नाराज होऊ नको आता असं कंडिशन आहे शेतकऱ्याला अशी वेळ आली नाही काय कायच्या घरी काय सोन मी तू काय सोन असू खायला नाही कायच्या घरी मी तू बाई लई सारखं असतं काही बरोबर आहे अरे बैलाचा मान असतो राव वर्षभर आपल्या घरी बैल किती काम करतो राव तू फुकटात काम करतो ना फक्त काय खायचं प्यायचं याच्यावर जनावरांची फक्त तर मला फक्त शेतकरी जाणू शकतो बरोबर ना तर मोठ्या लोकांचं काय आपल्या डोळ्यागती कुत्री भाग धरायची चल डोगी अरे तू शेतकऱ्याच्या घरी जावा बघा ना त्याचं काय कंडिशन बरोबर ना ती रिवारी नाही सरासरी दिशी तरी किती जीव लावते शेतकरी मुक्या जनावराला किती जीव लावते आज महाराष्ट्राची एवढी गंभीर परिस्थिती शेतकऱ्यांची सटकारा लागली बरोबर कशामुळे त्या दिवसामुळे काही ठिकाणी पाणी नाही काही ठिकाणी आता काय लय शेतकऱ्याचं कंडिशन वाईट परिस्थिती एवढं वाईट आहे ना की काय जाऊ दे आपलं आपल्याला माहिती शेवटी काय यांना सांगून पण काय कळणार आहे नाही शेतकरी शेतकऱ्याच्या भावना दादा एक काम कर पैसे हरवून उभा पप्पाकडे जा बर का आता आम्ही थोडं काम आहे पप्पाकडे जा पप्पाला पैसे दे पप्पा बरोबर आणते ना संध्याकाळी आपलं भेटू मंदिराकडे पप्पाने फोन केला होता मग अशी म्हणून आम्ही आलतो आता आम्ही जातो बरं का चल आम्हाला थोडं काम आहे संध्याकाळी एकदम मस्त लगेच दादा पुढं मी लगेच माझ्या बैल घेऊन आले आता किती 600 नाही 1000 रुपये ना त्याच्यात 200-300 रुपये घेतो कलर फिलर घेऊन येतो गावात मस्त रंग बर का एकदम अशी टापटीप जातो मग मी हा चल मी पण जातो आता
माझ्या मानचा रडवलं मानचा ये गरामाच्या पानाचा गये गा पानाचा तान सर्जा तू हनाम जोडी तान सर्जा तू हनाम जोडी कुना हवीत हाती गोडी माझ्या राजा र डौल मोराच्या मानचा रडवल मानचा तुझ्या इना काळ जाता दुष्काळ पडलाय का.